या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। अनेक वर्षे प्रलंबित आंबोली गळी चौकूळ कबुलातदार प्रश्न अखेर सुटलाय। आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रश्नास मान्यता मिळाली आहे। शिंदे फडणवीस सरकारनं कबुलातदार प्रश्न सोडवला असं राजन तेलींनी सांगितलंय। अनेक वर्षे प्रलंबित असलेल्या आंबोली गळी चौकूळ कबुलातदार प्रश्न अखेर सुटलाय। मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीत या प्रश्नास मान्यता मिळाली आहे। यासाठी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या योग्य पाठपुरावा यामुळे हा प्रश्न सुटला असं विलास गावडे यांनी सांगितलंय। अजित पवार यांनी 50 खोके घेतले असतील तर निश्चितच आंदोलन करू असं वक्तव्य प्रवीण भोसले यांनी केलं आहे। पिंपरी चिंचवडमधील मोशी येथे मानसिक तणावातून विवाहित महिलेनं इमारतीच्या 9व्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केली आहे। विवाह नोंदणी संकेतस्थळावर झालेल्या ओळखीतून तरुणीची 6,66,000 रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला। या प्रकरणी फरासखाना पोलिसांनी नाशिकमधील एका तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे। मुलुंड येथील मुंबई महानगरपालिकेच्या MT अगरवाल रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागामध्ये बोगस डॉक्टर उपलब्ध करणाऱ्या जीवन ज्योती चॅरिटेबल ट्रस्टला दिलेले कंत्राट रद्द करण्यात आलं असून या संस्थेचं नाव काळ्या यादीत टाकण्यात आलं आहे। मित्रांसोबत फिरायला गेलेल्या अल्पवयीन मुलीला पोलिसी धाक दाखवून विनयभंग करणाऱ्या पोलीस शिपाई व 4 मित्रांवरती विनयभंगाचा गुन्हा दाखल करून अटक झाल्यानं खळबळ उडाली आहे। राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी महाराष्ट्रातील राजकीय स्थितीवरती ट्विटरवर परखड भाष्य केलं आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील मौजे, आंबोली आणि गेळयात गावातील शेतकऱ्यांना कबुलातदार गावकर पद्धतीने जमीन वाटप करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली। बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते। समृद्धी महामार्गावरील 0 पॉईंट परिसरातील बगीच्याजवळ पुन्हा एकदा अपघात झालाय, जिथे एका कॅन्टरनं ट्रॅक्टरला धडक दिली आहे। महाराष्ट्रात काका पुतण्यामध्ये सत्ता संघर्षाचा वाद निर्माण झालाय। आता हाच वाद विकोपाला गेला तर दिसत आहे। नाशिकमध्ये शरद पवार आणि अजित पवार गट आमने-सामने आले आहेत। त्यांनी माझ्या विचारांशी द्रोह केला, ज्यांच्याशी माझा आता वैचारिक मतभेद आहेत, त्यांनी माझा फोटो माझ्या परवानगीनेच वापरावा, जिवंतपणे माझा फोटो कोणी वापरावा हा माझा अधिकार आहे असं शरद पवार यांनी सांगितलं। अजित पवार यांनी सत्तेत सहभाग घेत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली। त्यानंतर अवघ्या 48 तासातच राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली। यावेळी या कॅबिनेटमध्ये 8 महत्त्वाचे निर्णय घेतले गेले। सावंतवाडी वजराड मार्गे वेंगुर्ला बंद असलेली ST बस फेरी तात्काळ सुरू करून विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान थांबावे अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने करण्यात आली। म्हाडाने पुनर्बांधणी केलेल्या परंतु 30 वर्ष पूर्ण न झालेल्या विना उपकर प्राप्त 388 इमारतींच्या पुनर्विकासासाठी विकास नियंत्रण नियमावलीत विशेष तरतूद करण्यात येऊन वर्षे उलटले तरी याबाबत राज्य शासनाने अद्याप अंतिम अधिसूचना जारी केलेली नाही। विद्यार्थ्याला स्टीलच्या छडीने मारहाण केल्याप्रकरणी कोथरूड भागातील एका खासगी शिकवणी चालक महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे। गुहागर मार्गावरती रिगल कॉलेजजवळ 3 गाड्यांचा विचित्र अपघात झालाय। भरधाव कारने प्रवासी घेऊन जाणाऱ्या गाडीला ठोकर देत शाळकरी विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या रिक्षाला धडक दिली आहे। मुंबई गोवा महामार्गावरील अनधिकृत मिडलकट बंद करण्याची प्रक्रिया मागील 2 दिवसांपासून सुरू होती। यात प्रामुख्याने कुडाळ ते पावशी या 5 किलोमीटरमधील अनधिकृत मिडलकट बंद करण्यात आले, पण हे मिडलकट बंद करून 1 दिवस होत नाही तोवर ती कट तोडून पुन्हा जैसे ते परिस्थिती निर्माण झाली। उद्धव ठाकरेंमुळे अडकलेला कबुलातदार प्रश्न शिंदे फडणवीसांनी मार्गी लावला असं वक्तव्य मंत्री दीपक केसरकर यांनी केलं आहे। मुंबईतल्या टाटा मेमोरियल हॉस्पिटलसोबत सामंजस्य करार करून गोव्यात कायमस्वरूपी कॅन्सर रुग्णांची OPD सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे। मध्य रेल्वेने आणखी 52 गणपती विशेष गाड्या सोडणार असल्याची घोषणा केली। या गाड्या दिवा ते चिपळूण दरम्यान धावतील अशी माहिती मिळत आहे। आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय घेण्यास विलंब होत असल्याचा दावा करत शिवसेना ठाकरे गटाकडून पुन्हा एकदा न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे। राज्यात झालेल्या सत्ता नाट्यानंतर राज ठाकरे यांनी शरद पवारांवरती हल्लाबोल केला। राज्यात घाणेरड्या राजकारणाची सुरुवात शरद पवारांनीच केली असल्याची टीका राज ठाकरे यांनी केली आहे। राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्या माहितीनुसार शरद पवार हे लवकरच महाराष्ट्राचा दौरा करणार असून पहिला दौरा नाशिकपासून होणार असल्याची माहिती जयंत पाटील यांनी दिली। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।